हिवाळ्याचे दिवस आहेत. ताजा मटार मुबलक उपलब्ध असतो. अतिशय सोप्या पद्धतीने हा मटार मसाला कसा बनवायचा आज आपण बघणार आहोत. अजिबात जास्त कटकट नाही आहे, पण चव भन्नाट लागते. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मटार मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. थंडीचे दिवस आहेत, बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये मटार उपलब्ध असतो. तर हा ताजा मटार वापरून अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये मटार मसाला कसा बनवायचा ते बघूयात. चला तर मग सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण यासाठी जे वाटण लागतं ते वाटण तयार करून घेऊयात. मिक्सरचं भांडं आहे, यामध्ये 2 लसूण पाकळ्या, आलं, 2 चमचे डाळवं घालून घ्यायचं आणि याची भरड काढून घ्यायची. तर यामध्ये घालायचे 2 टोमॅटो मध्यम आकाराचे आणि याची छान प्युरी तयार करायची. प्युरी बनवून तयार आहे. आता पुढची प्रोसेस करूया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर कुकरमध्ये तेल गरम केलेलं आहे. यामध्ये घालूयात जिरं. जिरं फुललं की बारीक चिरलेला कांदा. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हा कांदा मस्तपैकी सोनेरी रंगावर परतून घेऊयात. कांदा छानपैकी असा खरपूस परतत आला की यामध्ये घालूयात ही टोमॅटोची प्युरी आणि हे एकत्र आता एक 10 ते 12 मिनिटं तरी परतून घेऊयात. चला, मसाला इथे छानपैकी परतून झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये घालूयात आपले मसाले. मधुराज रेसिपीचे अमेझॉनवर उपलब्ध आहे. हा आहे संडे मसाला, म्हणजे स्पेशल काळा मसाला आहे. हा मस्त असा चमचाभर हा मसाला घातला ना, बाकी कुठलाच मसाला घालायची गरज नाही. आणि आहा, काय मसाल्याचा सुवास दरवळतोय. ही बॅडगी मिरची, याने रंग सुरेख येतो, पण पदार्थ अजिबात झणझणीत होत नाही आणि त्याचसोबत बादायला म्हणजे खाल्ल्यानंतर जास्त प्रमाणात जरी खाल्ली तरी त्रास होतो. वाटणामध्येच घालते चवीपुरतं मीठ, म्हणजे मीठ छान एकजीव होतं. आणि अगदी अर्धा चमचा गूळ. टोमॅटो ना आंबटपणा असतो टोमॅटोमध्ये, तो कमी करण्यासाठी गूळ घातलेला आहे. आता हे एकत्र एकजीव परतून घेऊयात 2 ते 3 मिनिटं. आहा, काय दुसतोय मसाला, तुम्ही बघा. वा, मस्त असा एकसंध झालेला आहे. रंगही सुरेख आलेला आहे. क्या बात आहे. आता इथे ही प्रोसेस मी बनवतेय कुकरमध्येच. तर अर्धा किलो मटारचे हे दाणे आहेत. कुकरमध्ये केल्यामुळे काय होतं, हा मटार श्रिंक नाही होत आणि छान असा एकसंध शिजला जातो, मऊसूत शिजला जातो. आता हे करूयात छान एकजीव. चला, हे छान असं कोटिंग आलं की यामध्ये घालूयात पाणी. खूप पाणी नाही घालायचं, 1 पाव कप पाणी पुरेसं होतं. म्हणजे डिपेंड्स तुम्हाला कितपत घट्ट आणि सैल हे खायची आहे मटार मसाला, पण इतकं पुरेसं आहे. आता झाकण लावायचं. मध्यम आचेवर 1 शिट्टी फक्त काढून घ्यायची. ओव्हरकुक अजिबात करायचं नाही. 1 शिट्टीमध्ये हा मटार छान वाफळून निघतो, छान मऊसूद शिजतो आणि अजिबात टणक होत नाही. चला तर मग इथे मटार मसाला मस्तपैकी वाफवून आहे तयार. वाह, क्या बात आहे. तुम्ही बघू शकाल काय मस्त दिसतोय मटार. आणि ही तर्री जी आहे ती तर्री देखील मस्त दिसते आणि मटार छान शिजलाय. कुकरमध्ये शिजवल्यामुळे मटारही छान असा मऊसूद शिजून तयार होतो आणि वेळही वाचतो. तर हा मटार मसाला कसा खायचा, हा मस्तपैकी गरमागरम फुलका करायचा. थंडीचे दिवस आहेत, गरमागरम फुलका आणि मटार, गरमागरम वाफाळता भात आणि मटार. आहा, भन्नाट कॉम्बिनेशन लागतं हे चवीला. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.